जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने महिलांसाठी आरोग्य तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. माता सुरक्षित तर घर सुरक्षित या अभियानांतर्गत या तपासणी मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. आतापर्यंत 10,45,889 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. आरोग्याच्या बाबतीत महिलांचं आजाराकडे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागातर्फे गरोदर मातांना सुविधा देण्याच्या मोहिमेला सुरुवात दिसून आली आहे. दरम्यान या मोहिमेत गरोदर तसंच स्तनदा मातांबरोबरच 18 वर्षांपुढील तरुणींपासून सर्वांची आरोग्य तपासणी सुरू करण्यात आल्याची माहिती आरोग्य अधिकारी शीतलकुमार जाधव यांनी दिली. त्याच्यामध्ये 18 वर्षाच्या पुढील जेवढ्या आपल्या स्त्रिया असतील त्यांची आपण तपासणी करणार होतो. त्याच्यामध्ये गरोदर माता असतील त्यांची वेगळी तपासणी असेल. ज्या त्या वयामध्ये ज्या ज्या आजार जडत आहेत 18 वर्षाच्या पुढील महिलांची, त्या अनुषंगाने आपण तपासण्या केलेल्या आहेत. एकूण सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये 10,84,309 इतक्या महिलांची आपण तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपले वैद्यकीय अधिकारी असतील, स्त्रीरोग विशेषज्ञ असतील, त्यांच्याकडून आपण तपासणी केली आणि सबसेंटर लेवलला, उपकेंद्र लेवलला आपले जे CHO आहेत, सामुदायिक आरोग्य अधिकारी, त्यांच्यामार्फत देखील आपण स्क्रीनिंग केलेले आहेत.